सावंतवाडी येथील तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी महेंद्र सांगेलकर यांची तर तालुका सरचिटणीस म्हणून संजय राऊळ यांची निवड करण्यात आली आहे। आज येथे आयोजित छोटेखानी कार्यक्रमात नियुक्तीपत्र जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष महेश लुडबे यांच्या हस्ते देण्यात आले। सांगेलकर हे गेली अनेक वर्षे राजकारणात आणि समाजकारणात वावरत आहेत। यापूर्वी त्यांनी तालुका सरचिटणीस म्हणून जबाबदारी सांभाळली होती। मध्यंतरी ते शिवसेनेत होते, परंतु तेथे मन न रमल्याने पुन्हा त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता। सद्यस्थितीत सांगेलकर यांच्यासोबत युवा फळी आहे, त्यामुळे पक्षाने त्यांच्यावर ही जबाबदारी टाकली आहे। याविषयी सांगेलकर म्हणाले, पक्षाने टाकलेला विश्वास सार्थकी लावणार आहे, संघटना वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे। यावेळी रवींद्र म्हापसेकर, बाबल्या दुभाषी, बाळा गावडे, सुधीर मल्हार, तौकीर शेख, समीर वंजारी, उमेश सावंत, महेंद्र सांगेलकर, कौस्तुभ पेडणेकर, माया चिटणीस, अमिदी मेस्त्री, विभावरी सुकी, कौस्तुभ गावडे, साहिल सांगेलकर, सिद्धेश भिसे, चैतन्य सावंत, हेमंत वागळे, वसंत पेडणेकर, आसिफ बेग आदी उपस्थित होते। या ठिकाणी सर्वप्रथम मी सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस पक्षाचे मागच्या बैठकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व नेते असताना कुठेही अशा पद्धतीचं नव्हतं की एक मताने माझं नाव आलं आणि त्यांनी सगळ्यांनी मंजुरी दिली। याबद्दल मी सगळ्यात पहिल्यांदा काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानतो। त्याचप्रमाणे या ठिकाणी आज नवमी आहे, त्यामुळे सगळ्या लोकांना आता वाजलेत एक, त्यामुळे जास्त बोलणं बरोबर वाटत नाही। त्यामुळे आपल्या सर्वांनी जे मला सहकार्य केलं, मी काँग्रेस पक्षाचा युवा काँग्रेसचा तालुका अध्यक्ष आता झालेलो आहे, त्या माझ्याबरोबर तौकीर शेख आहेत, ज्यांनी मला लहानपणापासून सहकार्य केले, त्याचं नाव हे सर्वजण आहेत। त्यामुळे इथून पुढे जे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे ती प्रामाणिकपणे पेलण्याचा प्रयत्न करेन, माझ्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करेन, एवढं सांगून या ठिकाणी मी थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।